वर्ग सातवी विषय इतिहास पाठ तिसरा भाग दोन प्रकरण तिसरे धार्मिक समन्वय। चला तर पाहू। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदरच्या भागामध्ये आपला इतिहासाचा तिसरा धडा धार्मिक समन्वय या पाठामध्ये भक्ती चळवळ तसेच श्री बसवेश्वर महाराज यांचे माहिती आपण घेतलेली आहे। आता या भागामध्ये आपणास पुढील माहिती घ्यायची आहे, ती लक्ष देऊन पहा। महानुभाव पंथ, महानुभाव पंथ, महानुभाव पंथ हा 13व्या शतकात चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात महानुभाव पंथ प्रवर्तित केला। कितव्या शतकामध्ये? 13व्या शतकामध्ये। कोण केलं? चक्रधर स्वामींनी केले। हा कृष्ण भक्तीचा उपदेश करणारा पंथ आहे। श्री गोविंद प्रभू हे चक्रधर स्वामीचे गुरु होते। चक्रधर स्वामीचे गुरु कोण होते? श्री गोविंद प्रभू। चक्रधरांच्या शिष्यामध्ये सर्व जाती जमातीमधील स्त्री पुरुषांचा समावेश होता। ते समतेचे पुरस्कर्ते होते। त्यांनी महाराष्ट्रभर भ्रमंती करत मराठीतून उपदेश केला। पूर्ण महाराष्ट्रभर फिरले त्यांनी, आणि महाराष्ट्रभर फिरून स्त्री पुरुष समावेश या सर्वांचा समावेश यांनी याच्यामध्ये केला आणि मराठीतून उपदेशही केला। संस्कृतऐवजी मराठी भाषेला प्राधान्य दिले, त्यामुळं मराठी भाषेचा विकास झाला। मराठी भाषेमध्ये विपुल ग्रंथ निर्मिती झाली। या पंथाचा प्रसार महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाडा या भागात झाला। जास्तीत जास्त प्रसार कुठं झाला? विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये याचा प्रसार झाला। विदर्भातील रुद्रदीपूर हे या पंथाचे महत्त्वाचे स्थान होय। तसेच हा पंथ पंजाब अफगाणिस्तान अशा दूरवरच्या प्रदेशापर्यंत पोहोचला होता। बघा, अफगाणिस्तानला सुद्धा हा पंथ पोहोचला होता, पंजाबमध्ये पोहोचला होता, म्हणजे बराच याचा विस्तार झालेला होता। पुढं आता आपणास माहीत आहे का, तुम्हाला मध्ये जर बघितलं तर महानुभाव पंथाच्या अनुयायांनी केलेल्या काही प्रमुख रचना पुढील प्रमाणे। महाइंभट यांनी संपादित केलेल्या चक्रधरांच्या लीळांचे वर्णन करणारा लीळाचरित्र, कोणता? लीळाचरित्र हा ग्रंथ आद्य मराठी कवयित्री महदंबा यांचे धवळे केशोबास यांनी संपादित केलेले सूत्रपाठ आणि दृष्टांतपाठ, दामोदर पंडितांचे वच्चाहरण, भास्कर भट्ट बोरीकर यांचा शिशुपालवध, नरेंद्रांचे रुक्मिणी स्वयंवर। बघा, प्रत्येकाचं कोणतं कोणतं आहे ते सांगितलेलं आहे। तसेच महाराष्ट्रात संत एकनाथांनी लिहिलेला हिंदू व मुसलमान यांच्यातील संवाद धार्मिक समन्वयाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे। संत शेख मोहम्मद यांचे शेख मोहम्मद अविंद त्यांचे हृदय गोविंद हे प्रसिद्ध वचन या समन्वयाचे एक उदाहरण होय। प्रसिद्ध वचन आहेत, वचने त्यांची, तर हे सुद्धा एक उदाहरण आहे। पुढे गुरु नानक,
गुरु नानक हे शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु होत. शीख धर्माचे संस्थापक कोण होते? गुरु नानक. आणि तसंच ते पहिले गुरुसुद्धा होते. धार्मिक समन्वयाचा एक मोठा प्रयत्न म्हणून त्यांच्या कार्याचा उल्लेख करावा लागेल. त्यांनी हिंदू आणि मुस्लिम या दोन्हीही धर्माच्या विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. कोण? गुरु नानक यांनी. ते मक्केलाही गेले होते. भक्तिभावना सगळीकडे सारखीच आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. सर्वांशी सारखेपणाने वागावे अशी त्यांची शिकवण होती. आणि हिंदू आणि मुस्लिम यांचे ऐक्य साधावे यासाठी त्यांनी उपदेश केला. शुद्ध आचरणावर भर दिला. गुरु नानकांच्या उपदेशाने अनेक लोक प्रभावित झाले. त्यांच्या शिष्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. गुरु नानकांच्या अनुयायांना शिष्य म्हणजे शीख असे म्हणतात. बघा, गुरु नानकांच्या अनुयायांना शिष्य म्हणजे शीख असे म्हणतात. गुरु ग्रंथ साहिब हा शिखांचा पवित्र ग्रंथ आहे. काय त्या ग्रंथाचं नाव? गुरु ग्रंथ साहिब. गुरु ग्रंथ साहिब हा पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये स्वतः गुरु नानक, संत नामदेव, संत कबीर इत्यादी संतांच्या रचनांचा समावेश केलेला आहे या ग्रंथामध्ये. गुरु नानकानंतर शिखांचे 9 गुरु झाले. किती गुरु झाले? 9 गुरु झाले. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे 10वे गुरु होत. शिखांचे 10वे गुरु कोण? गुरु गोविंद सिंग हे शिखांचे 10वे गुरु होत. त्यांच्यानंतर सर्व शीख गुरु गोविंद सिंगाच्या आज्ञेप्रमाणे गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथालाच गुरु मानू लागले. त्यांच्यानंतर पुढं काय? मग नंतर पुढं सुफी पंथ. कोणता पंथ? सुफी पंथ. सुफी हा इस्लाममधील एक पंथ होय. परमेश्वर प्रेममय आहे. प्रेम व भक्ती या मार्गानेच परमेश्वरापर्यंत पोहोचता येते अशी सुफी साधूंची श्रद्धा होती. सर्व प्राणी मात्रावर प्रेम करावे, परमेश्वराचे चिंतन करावे, साधेपणाने राहावे अशी त्यांची शिकवण होती. ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती, शेख निझामुद्दीन औलिया हे थोर सुफी संत होत. सुफी संतांच्या उपदेशामुळं हिंदू मुसलमान समाजात ऐक्य निर्माण झाले. भारतीय संगीतात सुफी संगीत परंपरेने मोलाची भर घातली आहे. बघा, या भारतीय संगीतात सुद्धा सुफी संगीत परंपरेने मोलाची भर घातलेली आहे. संतांनी सांगितलेला भक्तिमार्ग सर्वसामान्यांना आचरण्यास सोपा होता. सर्व स्त्री पुरुषांना भक्ती चळवळीमध्ये प्रवेश होता. संतांनी आपले विचार लोकभाषेतून मांडले व सर्वसामान्यात लोकांना ते अधिक जवळचे वाटले. भारतीय संस्कृतीची जी घडणघडण झाली आहे, आपल्या भारतीय संस्कृतीची जी जडणघडण झालेली आहे, तिच्यामध्ये भक्ती मार्गाचा फार मोठा वाटा आहे. या सर्व जडणघडीमध्ये भक्ती मार्गाचा काय फार मोठा वाटा आहे. हे तिसरं प्रकरण धार्मिक समन्वय हे प्रकरण आपलं या ठिकाणी संपलेलं आहे. या प्रकरणामध्ये आपण भक्ती चळवळ, संत कबीर यांची माहिती, तसेच श्री बसवेश्वर, महानुभव पंथ, गुरु नानक यांची माहिती आणि सुफी पंथ पाहिलेला आहे. अतिशय सविस्तर आणि स्पष्ट अशी आपण पूर्णपणे या पाठामधील माहिती घेतलेली आहे.
तर आज आपण हा पाठ या ठिकाणी संपलेला आहे, तर इथेच थांबू. धन्यवाद.